आता माझ्याकडं 44 छातीचं ब्लाऊज आलेलं आहे. तर आता मला ना वेळ नाही असं माप काढायला त्याचंवालं. तर माझ्याकडं 40 छातीचं ब्लाऊज आहे. माप 40 छातीचं माझ्याकडं माप आहे, हे बघा. आता याच्यावरनं मी तुम्हाला दाखवणार आहे 44चं माप. तर कसं वाढवून घ्यायचं ते आता मी तुम्हाला याच्यावर आखून दाखवते. माझं पॅटर्न पहिलेच येते 40चं. तर तुम्हाला आता मी दाखवणार आहे ते वाढून. हा चालेल. आता अस्तर घेतलेले मी, अस्तरची ब्लाऊज येते. हे पॅटर्न असं ठेवून घ्यायचे. आता हे पॅटर्न ठेवलेले मी 40चं. तर आता याच्यावर तुम्हाला मी माप दाखवते 44चं. किती वाढवू घ्यायचं किती नाही. हे बघा, हे दाखवतं झालं आपलं माप. त्याच्यामध्ये 1.5 इंच मी एक्स्ट्रा घेतलं तर 11 येतं. आपल्याला आता 44चं माप घ्यायचं तर त्याच्यामध्ये 1 इंच आपण वाढवू घेऊ, 12 इंच येईल. त्याच्यामध्ये 1.5 इंच आपली शिलाई येईल. खालू पण तसंच घेऊन घ्यायचं 12चं. पट्टीने रेष आखून घ्यायची सरळ. आता आपण आखून घेणार आहे. हा बगलाचा भाग आहे. आपल्याला फक्त छातीमध्ये वाढवायचं होतं ते. उंची वगैरे आपल्याला बरोबर आहे ती. बघा, आता इथून पण आपण 2 इंच गळा घेणार आहे. हा 1.25 होता आपला पहिला. पण आपल्याला आता मोठं माप आहे ना, त्याच्याने 2 इंचचा घ्यायचा आहे गळा. इथं निशाण करून घ्यायची. थोडं शोल्डर सरकवून घ्यायचं. असा गळा आखून घ्यायचा. हे झालं पाठीमागचा भाग. आता मी तुम्हाला बाजूचा काप दाखवणार आहे. तो पण तसंच घ्यायचा आपल्याला एक्स्ट्रा. हे बघा, हे झालं. हा 8चा काप आहे. तर आपल्याला 10चा घ्यायचा आहे. तर 2 इंच आपण वाढवून घेणार आहे त्याच्यामध्ये. हे बघा, हा 2 इंच वाढव झाला. हा गळ्याचा भाग आहे. व्यवस्थित आखून घ्यायचं. थोडं बाजूने कापायचं म्हणजे आपल्याला शिलाईमध्ये पण जातं थोडं. हे पाहिजे 2 इंच वाढून गेलं आपल्याला पूर्ण. हा भाग आता आपला पूर्ण झाला. आता समजा आता याच्यावरून छोटं कोणाचं माप राहिलं तर आपण हेच पॅटर्न राहू द्यायचं. फक्त इथूनच मोजायचं मग ते. आता कोणाचं 8.5 राहिलं, कोणाची छातीचं माप राहतं 7चं फिटिंग राहतं. इथं फिटिंग 7चं राहिलं, इथं 7चं फिटिंग राहिलं, तर फक्त आपल्याला एक्स्ट्रा 1.5 इंच शिवण्यात घ्यायचं. बस, म्हणजे हा कपडा इकडे कमी होऊन जातो, पण माप हेच ठेवायचं आपलं पूर्ण. हे बघा, आपली 8ची घडी तयार होती. इथे फिटिंग होऊन जातं तुमचं. बस खालून पण तेवढं घ्यायचं, ते इथं कमी होऊन जातं थोडं. ते व्यवस्थित होऊन जातं ते. आता हे माप तुम्हाला दाखवलं मी. त्या मापावरनं तुम्हाला कमी जास्त पण करता येतं. पण वाढवायचं राहिलं तर थोडं मग आपल्याला वाढवता येतं. मग कोणाची उंची हाईट जास्त राहिली लांब, ते इथून थोडं अजून अर्धा 1 इंच अजून वाढून घ्यायचं खाली. आता मी बाईचं दाखवते तुम्हाला. आता ही बाई माझी पहिली 6ची आहे. आता कस्टमरनी सांगितले मला लांबाई थोडी वाढव. त्यांची वाली आहे. त्यांची 7ची होती, त्यांना 7.5 पाहिजे. हे बघा, आता हा अर्ध खाली जाईल, अर्धा इंच आणि इथं अर्धा जाईल. तर आपल्याला 8 इंच पूर्ण बाई घ्यायची आहे. म्हणजे ती 7.5 सोन 7.5 आहे. बघा, असं पॅटर्न ठेवायचं. असं आपल्याला मोठी बाई ना ती छाती जास्त येतं आपल्याला आडव्यात, त्यांच्यावालं 9.5 घ्यायचं पूर्ण. तर आपली घडी येते ती बाईची 19 पूर्ण.
असं निशाण करून घ्यायचं. ही वाढीव झाली आता इकडं थोडी. कारण बाई पण लांब झाली, माझी पहिल्याची बाई छोटी होती. तुम्हाला पण कोणाचं आलं म्हणजे ब्लाऊज वगैरे घाईमध्ये माप काढायला आपल्याला वेळ नाही राहत, तर दुसरं जर पॅटर्न राहिलं त्याच्यावर आपण कमी जास्त करून माप काढून ब्लाऊज कापू शकतो. तर ही कटोरी ठेवते मी अशी, तर तिरकस कपडा यायला पाहिजे तो, म्हणजे उरप कपडा म्हणतात त्याला, तसं तो फोडल्या जातो इकडं असा ह्या बाजूला, तर व्यवस्थित बसते कटोरी ती. आता ही आपण थोडं थोडं हिला पण थोडी अशी बाजूने वाढून घ्यायची, जास्त नाही वाढवायची. बघा इथं मी निशाण करून घेते असं 1.5 इंच टक्ससाठी. गळ्याचा भाग आहे, गळ्याचा भाग आहे तोच राहू द्यायचा आपल्याला, फक्त बाजूने वाढवायचं थोडं थोडं, कारण शिवण्यात जाईल थोडं. बघा अशी पाव आखून झाली आपल्याला. आता हे आपलं पॅटर्न आखून झालेलं आहे. आता हे बघा हा पाठीमागचा भाग आहे, इथं मी 1 इंच वाढवला, इकडं 2 इंच वाढवले, आणि बाहीमध्ये 1.5 इंच वाढवला, कारण माझी बाई छोटी होती, त्यांना थोडी मोठी पाहिजे होती, त्याच्यामुळे मी 1.5 इंच वाढवला. आणि कटोरीमध्ये अर्धा इंच पूर्ण वाढवून घेतलं. आणि आता राहिली आपली ब्रेशर पट्टी, ती पण दाखवून देते तुम्हाला मी. कागद उचलून घेते. आता हा बाजूचा काप आहे, हा इथं ठेवायचा असा, बस असं निशाण लावून घ्यायचं. असं निशाण लावला का तो मोजून घ्यायचा कपडा. बघा अर्धा इकडनं आपलं शिवण्यात जाईल, इथून एवढं शिवण्यात जाईल, तर आपल्याला 2.5 आणि 3.5 लागेल ब्रेशर पट्टी. इथूनही 3.5 झाले, इकडनं 2.5 इंच. बस अशी पट्टीने आपल्याला रेष आखून घ्यायची. यात आपल्याला ब्रेशर पट्टी आखून तयार झालेली आहे. ब्रेशर पट्टीमध्ये आपल्याला काही कमी जास्त करायचं नाही आहे, हाई तीच त्याच मापावर राहते ब्रेशर पट्टी. कारण फक्त उंची कमी जास्त होऊ शकते, काहींची उंची लांब राहिली, काहींची छोटी उंची राहिली, तर त्याच्यामुळे कमी जास्त होऊ शकते ती. तर त्याच्यामध्ये कशी कमी जास्त तर 3ची येते, काहींची 2ची येते, एवढाच फरक राहतो. आता हे आपलं पॅटर्न काढून पूर्ण झालं. आता आता तुम्ही आता तुमच्याकडे समजा कोणा कस्टमरचं ब्लाऊज आलं, तुम्हाला पण असं गाईमध्ये वेळ नसला, तर आता मी कसं तुम्हाला दाखवलं छोट्या मापावरनं, का आता आपण कसं मोठं वाढवून घेतलेलं, तर तुम्ही पण तसं तुम्हाला समजा एका टायमाला कोणाचं आलं तर तुम्ही पण असं करू शकता. तर तुमच्याकडे छोटं माप राहिलं तर तुम्ही कसं वाढवायन, तर तुम्ही माझा व्हिडिओ बघितलाच आहे, त्याच्यावरनं तुम्ही वाढवू शकता. त्या मापावरनं तुमच्याकडे असं तसं तर त्याच्यावरून थोडं वाढवून घ्यायचं तुम्ही पण. आता माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला काय वाटला मला ते कमेंट करा.